नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं आहे। यापूर्वी चॅनलवर आपण तसातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत। आता हिवाळा ऋतू चालू आहे आणि हिवाळ्यात लहान मुलांची योग्य प्रकारे काळजी घेणं खूप गरजेचं असतं। तसं पाहिलं तर हिवाळा ऋतू बाळाचं वजन वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे। परंतु बाळाला सर्दी, कफ, खोकला, ताप येणं असे त्रास झाले तर त्याचा उलटा परिणाम होऊ शकतो। त्यामुळे हिवाळ्यात लहान मुलांचा आहार, दिनक्रम, बाळाची अंघोळ, मसाज या सगळ्या गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं। आज आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही। असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना, नवनवीन पालकांना या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। थंड वातावरणामुळे लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला, त्वचा कोरडी पडणं, ओठ फाटणं, पायांना भेगा पडणं, केस वृक्ष होणं, ताप येणं असे त्रास होऊ शकतात। हिवाळ्यात बाळाचा दिनक्रम, आहार संतुलित ठेवणं यासाठी गरजेचं असतं। हिवाळा ऋतू आरोग्यदायी असतो। बाळाचं उत्तम वजन वाढवण्यासाठी हिवाळा फायदेशीर ठरतो। लहान मुलांचा आहार, मसाज, अंघोळ, झोप, दिनक्रम या सगळ्या गोष्टींची विशेष काळजी घेतली तरच हिवाळ्यात बाळाला शक्यतो कोणते त्रास होणार नाहीत। हिवाळ्यात लहान मुलांच्या शरीरात उष्णता, ऊर्जा निर्माण करणं, टिकवून ठेवणं गरजेचं असतं। त्यासोबतच मुलांची प्रतिकारशक्ती वाढवण्याची आवश्यकता आहे, म्हणजे लहान मुलांना हिवाळ्यात होणारे कोणतेही त्रास होणार नाहीत। लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी याबद्दलच्याही सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। बाळाला कोमट स्वरूपातील पदार्थ ताजे, घरी बनवलेले आणि पौष्टिक घटकांनी युक्त असणारे द्या। शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण करण्यासाठी आणि वजन वाढवण्यासाठी हे पदार्थ फायदेशीर ठरतात। हिवाळ्यात लहान मुलांच्या आहारात नियमितपणे ड्रायफ्रूट, मसाले, मोड आलेली कडधान्ये, दूध, दुधाचे पदार्थ, मांसाहारी पदार्थांचे सूप, भाज्यांचे सूप, तूप, गूळ, मध पुरेशा प्रमाणात दिल्याने फायदा होतो। त्यासोबतच पुरेसं पाणीही मिळणं गरजेचं असतं। पौष्टिक आणि संतुलित आहारामुळे लहान मुलांची प्रतिकारशक्ती वाढते। लहान मुलांना नियमितपणे कोवळ्या सूर्यप्रकाशात शिकवणं, मुलांना भरपूर खेळू देणं आणि पौष्टिक आहार देणं प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी गरजेचं असतं। बाळाची त्वचा, केस मऊ, मुलायम राहण्यासाठी पूरक आहाराचा फायदा दिसून येतो। त्यासोबतच बाळाच्या शरीराला व्यवस्थित मसाज करणं, आठवड्यातून एक वेळा पपईचा गर आणि कोरफडीचा गर एकत्र करून मसाज देणं, मुलांना ओठांना तूप किंवा दुधाची साय लावणं, बाळाला वातावरणातील थंडी कमी झाल्यानंतर कोमट पाण्याने आंघोळ घालणं, त्यामुळे त्वचा आणि केसांचं पोषण होतं। हिवाळ्यात लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला किंवा त्वचेसंबंधी काही त्रास होऊ नये यासाठी पूर्ण कपडे, हातमोजे, पायमोजे, कानटोपी घालणं गरजेचं आहे। बाळाच्या शरीरावर प्रत्यक्ष वाऱ्याचा झोत किंवा थंडी लागली नाही तर हे त्रास आपसुकच न होण्यासाठी फायदा होतो। बाळाला दररोज सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी, पाव चमचा मध, 2 ते 3 थेंब लिंबाचा रस असा चहा दिल्याने शरीरातील उष्णता टिकून राहण्यासाठी, सर्दी कफाचे त्रास न होण्यासाठी, बाळाचं पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी मदत होते। वातावरण थंड असताना लहान मुलांना फक्त दूध देण्याऐवजी दुधामध्ये जायफळ, वेलची पूड किंवा सुंठ पूड, हळदीची पावडर, साखर टाकून द्या, यामुळे सर्दी कफाचे त्रास होत नाहीत। हिवाळ्यात जेव्हा ऊन असेल त्यावेळी लहान मुलांना कोवळ्या उन्हामध्ये शेकवा। मुलांना सकाळच्या वेळी कोवळ्या उन्हामध्ये खेळण्यास घेऊन जा। संध्याकाळी ज्यावेळी थंडी जास्त असेल त्यावेळी मुलांना बाहेर घेऊन जाणं टाळा। हिवाळ्यात मुलांना मसाज आणि आंघोळ घालणं टाळू नका। बाळाला कोमट तिळाच्या तेलाने मसाज करा। बाळाला सर्दी, कफ असतो तेव्हा कोमट तिळाच्या तेलामध्ये थोडंसं मीठ घालून या तेलाने अभ्यंग केला आणि त्यानंतर गरम शेक दिला तर त्रास लवकर कमी होण्यास मदत होते। मसाज आणि आंघोळीमुळे शरीरामध्ये उष्णता टिकून राहण्यासाठी मदत होते, परंतु खूप थंड वातावरण असताना किंवा ऊन नसेल त्या दिवशी आंघोळ न घालता त्याऐवजी मसाज करून कोमट पाण्याने अंग पुसून घ्या। मसाजमुळे बाळाला झोप शांत यायला, भूक लागायलाही मदत होते। बाळाला मसाज केल्यानंतर शरीरावरील पूर्ण तेल निघेल अशा पद्धतीने आंघोळ घाला, किंवा आंघोळ घालणं शक्य नसेल तर कोमट पाण्यात बुडवलेल्या कपड्याने पूर्ण अंग स्वच्छ पुसून घ्या। बाळाच्या डोक्याचा मसाज केल्यानंतरही डोक्यावरील तेल राहणार नाही याची काळजी घ्या। डोक्यावरील तेल जास्त वेळ राहिलं तर डोकं थंड राहून सर्दी कफाचे त्रास वाढण्याची शक्यता जास्त असते। लहान मुलांची शाळेची वेळ सकाळी लवकर असेल अशा थंडीच्या वातावरणामध्ये मुलांना शाळेत जाण्यापूर्वी आंघोळ घालणं टाळा। आंघोळीनंतर सर्दी, कफ, खोकला काळासाठी राहू शकतो, त्यामुळे सकाळच्या शाळेच्या वेळी थंडीच्या दिवसामध्ये आंघोळ घालण्याचा अट्टाहास करू नका।
थंडीच्या दिवसामध्ये लहान मुलांच्या खेळण्याच्या वेळा बदला. सकाळी खूप लवकर वातावरणामध्ये थंडी असताना किंवा संध्याकाळच्या वेळी मुलांना बाहेर घेऊन जाणं टाळा. त्याऐवजी सकाळी थोडं उशिरा म्हणजे ऊन असताना आणि संध्याकाळी थोडंसं लवकर खेळायला घेऊन जाऊ शकता. थंडी आहे म्हणून मुलांना घरात बसवून ठेवलं तर लहान मुलांचा दिनक्रम, आहार, झोप या सगळ्या गोष्टींवर परिणाम झालेला दिसून येतो. खेळण्यामुळे बाळ दमतं, शांत झोपतं, त्याला भूक लागते. त्यामुळे मुलांना खेळू द्या. अशा पद्धतीने लहान मुलांचा आहार, झोप, अंघोळ आणि मसाज, बाळाचा दिनक्रम या गोष्टींची काळजी घेतली तर हिवाळ्यातही लहान मुलांना होणारे कोणतेही त्रास बाळाला शक्यतो होणार नाहीत आणि आपलं बाळ हिवाळ्यातही सशक्त, सुदृढ राहून बाळाचं छान वजन वाढेल. बाळ निरोगी राहायला मदत होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. त्यासोबतच बाळाची हिवाळ्यात कशी काळजी घ्यावी याबद्दलची आणखीनही सविस्तर माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.